नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं बियन टेक्निकलमध्ये। मित्रांनो, आज आपण एका एक्सटर्नल माईकची अनबॉक्सिंग करणार आहोत, जे नवीन यूट्यूबरसाठी लागतं त्याची। तर बघा, हे ते माईक आहे। चला आपण याला आता ओपन करूया। इकडनं बघू। चिकट टेप लावलेली आहे, आपण ओपन करू त्याला। ओपन होतीये। तर हे इकडनं आपल्याला काढून घ्यावं लागेल। तर हे आपण काढून घेऊ। याच्यावर टेप लावलेली आहे, तर हे मी काढलं याला। यामध्ये एक असा कागद असतो, त्यावर तुमची इन्फॉर्मेशन वगैरे लिहिलेली असते, ॲड्रेस वगैरे। तर हे बघा, हे मी काढलं। यामध्ये आलेलं आहे हे माईक। चांगली पन्नीमध्ये पॅकिंग केलेलं आहे। यावर पण टेप लावलेली आहे। अगोदर आपण टेप काढून घेऊ। उघडणं आहे टेप। ह्या साईडला आहे। चला इकडनं काढून घेऊ। निघाली इकडनं। तर ही टेप आपण काढून घेतलेली आहे। आणि यामध्ये पण आणखी एक कॅरी बॅग आहे, आणि यामध्ये आपले जे एक्सटर्नल माईक आहे हे ठेवलेलं आहे। तर बघा, मी तुम्हाला काढून दाखवतो। हे अतिशय स्वस्त माईक आहे, यामुळे याची जी केबल आहे ती कमी आहे। जवळपास 3 फुटापर्यंत याची केबल आहे। तर ही होती आपली आजची अनबॉक्सिंग। तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा, आणि ह्या तुमच्या भावाला सपोर्ट करायला विसरू नका, म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका। तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये। तोपर्यंत नमस्कार।